हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। हे टेबल मॅटची डिझाइन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी मी ब्लॅक, व्हाईट, पिंक आणि येलो कलर यूज केलेला आहे। सर्वप्रथम आपण इथे मॅजिक रिंग बनवून 13 डबल खांब विणून घेणार आहोत। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। तसेच विणकाम विषयक नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि सपोर्ट करा। इथे मी मॅजिक रिंग बनवून 13 डबल खांब विणून घेतलेले आहेत। तुम्ही इथे कलर कॉम्बिनेशन तुमच्या इच्छेनुसार करू शकतात। या टेबल मॅटची डिझाइन दिसायला खूप सुंदर दिसते। हे अशा पद्धतीने पाठीमागे जाऊन स्लिप स्टिचने अटॅच करायचं आणि आता आपल्याला छोटे छोटे 5 सर्कल बनवायचे आहेत। ते तुम्ही 2 चेन किंवा 3 चेन असे बनवू शकतात। मी इथे 3 चेन बनवून एक सर्कल पूर्ण केलेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब ही नक्की करत जावा। हे छोटे छोटे 5 सर्कल विणून झाल्यानंतर आपण एक अर्धा खांब आणि त्यानंतर 4 डबल खांब व शेवटी पुन्हा एक अर्धा खांब अशा पद्धतीने 5ही सर्कल आपण पूर्ण करून घेणार आहोत। सुरुवातीला एक अर्धा खांब, त्यानंतर 4 डबल खांब आणि शेवटी पुन्हा एक अर्धा खांब अशा पद्धतीने आपल्याला 5ही सर्कल पूर्ण करायचे आहेत। इथे आपला फ्लॉवरचा आकार तयार झालेला आहे। इथे मी बॅक साइडला जाऊन एक अटॅच दिलेला आहे आणि त्यानंतर छोटे छोटे सर्कल बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते मला बरोबर वाटलं नाही। त्यामुळे मी पुन्हा एकदा हे अशा पद्धतीने 3 चेन बनवले व हे अशा पद्धतीने अटॅच केलेलं आहे। इथे आपले 5 पाकळ्या आहेत। तर आपल्याला या सेकंड राऊंड मध्ये 10 पाकळ्या बनवायच्या आहेत। त्या कशा बनवायच्या तर 3 चेन बनवायचे आणि एका पाकळीचा मधोमध मध्ये येतो तिथे अटॅच करायचं मधल्या खांबावरती आणि पुन्हा तिथून पुढे 3 चेन बनवायचा आणि जिथे पाकळी संपते तिथे एक अटॅच करायचं, म्हणजे आपले 5 पाकळ्यांचे 10 पाकळ्या तयार होतील। बॅक साइडने हे छोटे छोटे 10 सर्कल विणून झाल्यानंतर मी आता कलर चेंज करून घेत आहे। इथे मी पिंक कलर यूज करणार आहे। यानंतर पुन्हा एक अर्धा खांब आणि हे अशा पद्धतीने एक त्या छोट्या सर्कलमध्ये एक अर्धा खांब विणायचा आहे आपल्याला आणि नंतर पुन्हा 4 डबल खांब आणि एक अर्धा खांब अशा पद्धतीने आपल्याला या दुसऱ्या राऊंडमधील आपण हा पहिला राऊंड कंप्लीट करणार आहोत। या दुसऱ्या राऊंडमध्ये आपण असं विणणार आहोत। सुरुवातीला या सर्कलमध्ये 4, नंतर 6, नंतर 8 आणि नंतर 10 अशी खांब आपण विणून घेणार आहोत। तर त्यातील हा पहिली लाईन आपली आहे दुसऱ्या राऊंडमधील। मग इथे आपण कसं विणलेलं आहे तर एक अर्धा खांब, नंतर 4 डबल खांब आणि त्याच सर्कलमध्ये पुन्हा एक अर्धा खांब अशा पद्धतीने आपण हे 10ही सर्कल पूर्ण करणार आहोत। या पुढील सर्कल कसे पूर्ण करायचे तर ते मी डिटेलमध्ये सांगेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। हे टेबल मॅट आपण 2 पार्टमध्ये पाहणार आहोत। फर्स्ट पार्टमध्ये आणि सेकंड पार्टमध्ये ते कंप्लीट कसं करायचं ते आपण पाहूयात।
एक अर्धा खांब, 4 डबल खांब व पुन्हा एक अर्धा खांब अशा पद्धतीने आपण हे 10 सर्कल पूर्ण करून घ्यायचे आहेत. हा राऊंड आता कंप्लीट झाल्यानंतर आपण त्याला स्लिप स्टिचने अटॅच करणार आहोत आणि पुन्हा या दुसऱ्या राऊंडमधील हा दुसरा राऊंड आपण विणून घेणार आहोत. इथे आपल्याला कसं विणायचं आहे तर या सुरुवातीच्या लाईनमध्ये आपण 2 अर्धे डबल खांब बाजूने आणि 4 डबल खांब विणले होते. मध्ये त्या 4 डबल खांबांच्या मध्ये 2 डबल खांब बाजूला, म्हणजेच त्या 2 डबल खांबांच्या मध्ये आपल्याला पुन्हा 6 डबल खांब विणायचे आहेत. इथे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जे 4 डबल खांब विणले होते त्यातील 2 एका बाजूला करायचे आणि 2 दुसऱ्या बाजूला, आणि त्यामध्ये आपल्याला 6 डबल खांब विणायचे आहेत. याच पद्धतीने 6 डबल खांब आणि जे आपण अर्धे खांब विणले होते त्या अर्ध्या खांबावरती आपल्याला एक अर्धा खांबही विणायचा आहे. ते विसरायचं नाही. हे पहा, इथे मी अर्धा खांब, शेवटी एक अर्धा खांब आणि सुरुवातीला एक अर्धा खांब आणि 4 डबल खांबांच्या मध्ये 6 डबल खांब आपल्याला विणायचे आहेत. हे लक्षात ठेवायचं. आणि नंतर शेवटी स्लिप स्टिचने अटॅच करून राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. चार डबल खांबांच्या मध्ये आपल्याला 6 डबल खांब विणायचे आहेत आणि दोन्ही बाजूला एक अर्धे डबल खांब विणायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे सुंदर असं टेबल मॅट अगदी सोप्या पद्धतीने कसं विणायचं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. शेवटी स्लिप स्टिचने अटॅच करायचा प्रत्येक राऊंड कंप्लीट झाल्यानंतर. सुरुवातीच्या राऊंडमध्ये 4 डबल खांब, दुसऱ्या राऊंडमध्ये 6 डबल खांब, तिसऱ्या राऊंडमध्ये 8 डबल खांब आणि चौथ्या राऊंडमध्ये 10 डबल खांब असं आपण विणत आहोत. आणि नंतर आपल्याला या प्रत्येक पाकळ्यांना बॉर्डर विणायची आहे, म्हणजेच त्यांचा लुक आणखी सुंदर होईल. यासाठी आता हे 2 राऊंड आपले कंप्लीट झालेले आहेत, 4 आणि 6चे. आता आपल्याला आपण जे 6 डबल खांब विणले होते त्यातील 3 एका बाजूला आणि 3 दुसऱ्या बाजूला करायचे आणि त्यांच्या मधोमध आपल्याला पुन्हा 8 डबल खांब विणायचे आहेत व सुरुवातीला एक अर्धा खांब विणायचा, नंतर 8 डबल खांब विणायचे व शेवटी अर्धा डबल खांब विणून एक पाकळी कंप्लीट करायची. याच पद्धतीने आपण हाही राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला शेवटीचा राऊंड विणायचा आहे तो 10 डबल खांबांनी विणायचा आणि नंतर आपण या पाकळ्यांभोवती बॉर्डर विणून घेणार आहोत व तिथेच आपला हा राऊंड सेकंड राऊंड कंप्लीट होईल. या प्रत्येक लाईनचे म्हणजे 4, 6, 8, 10 या लाईनचे मी टोटल मिळून एक राऊंड असं म्हणत आहे. तीन खांब दोन्ही बाजूला डिवाइड करायचे, 3 इकडे 3 इकडे आणि त्याच्यामध्ये 8 खांब विणायचे. असंच हे टेबल मॅट पूर्ण कंप्लीट करायचं आहे. अवघड असं काहीही नाही आहे. ही डिझाईन दिसायला अवघड दिसते पण विणतानाही खूप सोपी आहे. फक्त हे लक्षात ठेवायचं की कसं विणलेलं आहे. याच पद्धतीने तुम्ही याचे
पाकळ्या वाढवू शकतात आणि हे तुम्हाला जेवढं मोठं हवं असेल तेवढं तुम्ही मोठं विणू शकतात। मी फक्त 2च राऊंड हे मधलं छोटं येलो कलरचं फूल, नंतर हे दुसरा राऊंड आणि आणखी एक राऊंड मी विणून दाखवणार आहे। तुम्हाला जर यापेक्षा मोठं टेबल मॅट हवं असेल तर तुम्ही वाढवू शकतात। इथे आपले 10 झालेत, 10 पाकळ्या झाल्यात। दुसऱ्या राऊंडला आपल्या 20 पाकळ्या होतील आणि त्यानंतर तुम्हाला जर वाढवायचं असेल तर त्या 20च्या डबल पाकळ्या पुन्हा तयार होतील तिसऱ्या राऊंडमध्ये। जर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकतात। शेवटी स्लीव स्टिचने हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे मी। आता आपल्याला हे झाल्यानंतर आपल्याला आता टोटल 10 खांब 4 खांब दोन्ही बाजूला डिवाइड करायचे आणि मध्ये 10 खांब आपल्याला विणून घ्यायचे आहेत। ते मी विणून घेतलेलं आहे, त्यात अवघड असं काहीही नव्हतं। फक्त आपण सुरुवातीला 2 खांब वेगळी डिवाइड केले आणि त्याच्यामध्ये 6 खांब विणले। दुसऱ्या राऊंडमध्ये आपण असं विणलं। दुसऱ्या राऊंडला आपण 3 खांब पहिल्या राऊंडमध्ये आपण 4 डबल खांब विणले। दुसऱ्या राऊंडमध्ये आपण 2 खांब डिवाइड केले आणि त्याच्यामध्ये 6 डबल खांब विणले। तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला हे 6 खांब आहेत ते 3 डिवाइड करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये 8 खांब विणायचे आहेत आणि चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला हे 4 डबल खांब डिवाइड करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये 10 डबल खांब विणून घ्यायचे आहेत। हे आपलं कंप्लीट झालेलं आहे। तर इथे आपण आता याला बॉर्डर विणून घेऊयात। इथे मी एक चेन बनवलेली आहे आणि हे येलो कलरचा जो धागा आहे, बरोबर जर तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही त्या पाकळीचा जे चेन आहे आपण आता बनवलेली तिच्या बरोबर अंतर घ्यायचं आणि आतमध्ये हे अशा पद्धतीने खालील बाजूनी सुई घ्यायची, आणि तिथून धागा ओढून घ्यायचा व हे अशा पद्धतीने स्लीव स्टिचने दोन्ही वेळेस अटॅच करायचे। इथे मी 2 वेळेस धागे ओढून घेणार आहे, कारण एक वेळेस धागा ओढून घेतल्यानंतर टेबल मॅटचा जो डिझाईन आहे ती जरा फिकी वाटली मला, त्यामुळे मी 2 वेळेस धागे ओढून घेतले। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एकच वेळेस धागा ओढून घ्या आणि त्यानंतर आपण हे असं नाही बनवायचं। तर आपल्याला इथे 3 चेन बनवायचे आहेत आणि जे हे 10 आपले डबल खांब आहेत ना, त्याच्या 5व्या डबल खांबावरती जाऊन आपण अटॅच करायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला पुन्हा 3 चेन बनवायचे आहेत आणि जिथे आपण अर्धा खांब विणलेला होता पाकळीच्या शेवटी तिथे जाऊन अटॅच करायचं आहे। हे अशा पद्धतीने अटॅच करायचं आणि बरोबर अंतर घेऊन हे या पद्धतीने हे स्लीव स्टिचने अटॅच करून घ्यायचं। पुन्हा एकदा धागा ओढून हे अशा पद्धतीने लॉक करून घ्यायचं। पुन्हा हे झाल्यानंतर 3 चेन बनवायचे व मधोमध 5व्या खांबावरती जाऊन अटॅच करायचं आणि तिथून पुढे 3 चेन बनवून अर्धा खांब जिथे येतो पाकळीचा शेवट तिथे अटॅच करायचं आणि पुन्हा अशाच पद्धतीने आपण हे धागे ओढून घेणार आहोत। उर्वरित भाग आपण दुसऱ्या पार्टमध्ये पाहूयात। हे याच पद्धतीने विणायचं आहे। जर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही या 10 पाकळ्यांच्या 20 पाकळ्या करायच्या। हे आत्ता इथे जी आपण डिझाईन बनवत आहोत पाकळ्यांच्या, इथे शेवटीला जे 3 चेन बनवून जे 2 गॅप आपण विणत आहोत त्याच्यामध्ये आपले नंतर 20 पाकळ्या तयार होणार आहेत। याच पद्धतीने जर तुम्हाला डिझाईन आणखी पुढे टेबल मॅट वाढवायचं असेल तर तुम्ही या 20 पाकळ्यांवरती अशाच पद्धतीने डिझाईन बनवायची आणि या पाकळ्या वाढवून घ्यायच्या। मी इथे 2च राऊंड विणून दाखवणार आहे। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच पद्धतीने तुम्ही या पाकळ्या सगळ्या विणून घ्या आणि ज्या पाकळ्या आहेत 10 त्याच्यावरती हे असे छोटे छोटे 20 सर्कल बनवून घ्या।
पुढील पार्टमध्ये इथून पुढे कसं विणायचं ते आपण पाहूया. तोपर्यंत हा पार्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदाच आलं असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आता आपण सेकंड राऊंडही असाच विणायचा आहे. सेकंड राऊंडला आपल्याला जे आपण आता छोटे छोटे सर्कल विणून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 4, 6, 8, 10 असे खांब विणायचे आहेत. जसे आपण पहिल्यांदा विणलेलं आहे त्याच पद्धतीने हे पूर्ण करायचं आहे. उर्वरित भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय. टेक केअर.